नाशिकमध्ये गॅस पाईपलाईन लीक झाला. सिरीन मेडोज परिसरातली ही घटना आहे. नागरिकांमध्ये त्यामुळे आता भीतीचं वातावरण आहे. रस्त्यावर खोदकाम सुरू असताना पाईपलाईन गॅस लीक झाला आणि यामध्ये नाशिक शहरातल्या सिरीन मेडोज परिसरातल्या गॅस पाईपलाईन लीकची ही घटना आहे. गेल्या 4 ते 5 तासांपासून गॅसची गळती होत होती. अग्निशमक दल, पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. दुरुस्तीचं काम पूर्ण केलं. मात्र परिसरातल्या नागरिकांमध्ये एकच भीतीचं वातावरण आहे. या घटनेमुळे नाशिक महानगरपालिकेचा बेजबाबदारपणा पुन्हा एकदा समोर आलाय. रस्त्यावर खोदकाम सुरू असताना ही घटना घडल्याची माहिती कळतेय. तर नाशिकमध्ये गॅस पाईपलाईन लीक झाल्याची ही घटना घडली आहे. त्यामुळे परिसरातल्या नागरिकांमध्ये प्रचंड घबराट पसरलेली होती. अत्यंत भीतीचं वातावरण होतं. या ठिकाणी दुरुस्तीचं काम आता झालेलं आहे. गेले 4 ते 5 तास हे सगळं काम सुरू होतं आणि गॅस पाईपलाईन लीक झाल्याच्या घटनेमुळे नाशिकमध्ये एकच खळबळ माजली होती. एक प्रकारे भीतीचं वातावरण पसरलेलं होतं.